डिजिटल स्कूल समूह महाराष्ट्र व श्री नितीन गबाले सर यांची निर्मिती असलेले 4 ते 9 कोणत्याही मुलाला व शिक्षकांना इंग्रजी बोलण्यासाठी अत्यंत उपयुक्त सदर म्हणजे माझं इंग्रजी शिकणं. घेऊन येत आहेत दररोज एक घटक, माझं इंग्रजी शिकणं. दिवस 4, इंग्रजी शिका अगदी सहज आणि सोप्या पद्धतीनं. मागील लेखात आपण कर्ता, क्रियापद पहिलं रूप अधिक कर्म म्हणजे आय प्ले क्रिकेट, यू प्ले खो खो, वी स्टडी इंग्लिश याची वाक्य बनणं शिकलो, बनवणं शिकलो. या वाक्यांनाच आपण साध्या वर्तमान काळाची व विधानार्थी वाक्यसुद्धा म्हणतो. विधानार्थी वाक्यात प्रथम कर्ता, नंतर मुख्य क्रियापद किंवा सहाय्यकारी क्रियापद व त्यानंतर कर्म किंवा पूरक असे असते. आय लर्न इंग्लिश, यू लर्न इंग्लिश, वी लर्न इंग्लिश, दे लर्न इंग्लिश, बॉईज लर्न इंग्लिश. पण कर्ता म्हणजेच क्रिया करणारा जर तृतीय पुरुषी एकवचनी असेल तर त्यापुढे अशा साध्या वर्तमान काळाच्या वाक्यात मुख्य क्रियापदाला एस किंवा ई एस किंवा आय ई एस प्रत्यय लावतात. उदाहरणार्थ, ही लर्न्स इंग्लिश, तो इंग्रजी शिकतो. शी लर्न्स इंग्लिश, इट लर्न्स इंग्लिश, रामू लर्न्स इंग्लिश, मदर लर्न्स इंग्लिश, बॉईज लर्न्स इंग्लिश, ही गोज टू स्कूल, तो शाळेत जातो. शी ब्रशेस हर टीथ, इट फ्लाइज इन द स्काय, राणी कॉपीज अ स्टोरी, मोहन रन्स व्हेरी फास्ट. आता लक्षात ठेवा, जर मुख्य क्रियापदाच्या शेवटी एस किंवा एच किंवा ओ किंवा एक्स असेल तर त्या क्रियापदांना ई एस हे प्रत्यय लावतात. उदाहरणार्थ, वॉश वॉशेस, मिक्स मिक्सेस, गो गोज, टॉस टॉसेस. जर मुख्य क्रियापदाच्या शेवटी वाय असेल व वायच्या अगोदर स्वर नसेल तर त्या क्रियापदाचे वाय अक्षर काढून तेथे आय ई एस टाकतात. उदाहरणार्थ, कॉपी कॉपीज, ट्राय ट्राइज, वरी वरीज. तर मित्रांनो, तुम्ही आता ही शी इट मुलांचं मुलींचं नाव वापरून किंवा एकवचनी सामान्य नाम टीचर इत्यादी वापरून वरीलप्रमाणे वाक्य बनवा. उदाहरणार्थ, आय हॅव अ फ्रेंड, ही हेल्प्स मी, आय हॅव अ पेट ॲनिमल, इट इज अ पपी, इट रन्स फास्ट, आय हॅव अ सिस्टर,
She learns in college. She takes my study. My mother cooks nice dishes. The tree gives me fruit, flower, wood, shadow, oxygen, and many other things. It inhales carbon dioxide and exhales. Father works in the farm. He grows vegetables for us. तर करा प्रयत्न, तुम्हाला नक्की वाक्य बनवता येतील. हेच सर्व लिहून काढले तरीही चालेल. थँक्यू.